हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती अनिल अनंतवार आपल्या या प्रीती अनंतवार कुकिंग चॅनलमध्ये स्वागत करते। आज आपण अगदी चविष्ट, टेस्टी आणि आंबट अशा बेसनाच्या वड्यांची रेसिपी पाहणार आहोत। या वड्यांची चव खूपच छान लागते आणि प्रवासात सुद्धा आपण या वड्या नेऊ शकतो। चला तर पाहू त्याची कृती। त्यासाठी अर्धा पाव आंबट दही घेतलेला आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दही आंबटच घ्यायचं आहे आणि याला हँड मिक्सरच्या साहाय्याने मी इथे फेटून घेत आहे। तुम्ही रवीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने पण अगदी स्मूथ फेटायचं आहे, ही एक महत्त्वाची टिप आहे। आता हे दही फेटून घेतलेलं आहे, यामध्ये आपण मावेल एवढं बेसन टाकूया। साधारण 4 चमचे बेसन घेतलेलं आहे मी आणि या चमच्याच्या साहाय्याने 4 चमचे बेसन आपण इथे टाकून घेणार आहोत। यामध्ये बेसनाचं प्रमाण थोडं जास्तच हवं, कारण त्यामुळे आपल्या वड्या छान बनतील। आणि या अशा प्रकारे मी 4 चमचे बेसन इथे टाकून घेतलेलं आहे आणि लागल्यास आपण अजून बेसन टाकून घेऊया। आता पुन्हा याला हँड मिक्सरच्या साहाय्याने हे मी फेटून घेणार आहे, त्यामुळे अगदी छान फेटलं जाईल, सॉफ्ट फेटलं जाईल आपलं मिश्रण दह्याचं आणि यामध्ये गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे, ही एक महत्त्वाची टिप आहे। यात थोडंसं अजून बेसन लागू शकते, पण आपण नंतर पाहूया, लागल्यास पुन्हा टाकू। यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, 1 चमचा। मिठाचं प्रमाण आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता। पुन्हा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण मिक्स केल्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे, यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे। तेल गरम होऊ देऊ। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि अर्ध्या छोट्या चमच्याने जिरे टाकावे। हे दोन्ही तडतडल्यानंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आपण टाकून घेणार आहोत। यामध्ये 2 बारीक चिरलेल्या मिरच्यांचे तुकडे टाकलेले आहेत आणि स्लो गॅसवर हे मिश्रण होऊ द्यायचं आहे। मिरच्याच्या ऐवजी ठेचा सुद्धा टाकू शकता आणि छोट्या चमच्याने अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे। अजून एक महत्त्वाची गोष्ट, गॅस स्लो आहे, त्यामुळे आपलं मिश्रण करपणार नाही। हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे। पुन्हा हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे। 1 छोटा चमचा धनेपूड टाकलेली आहे आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे। तिखट तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। अर्धा चमचा छोट्या चमच्याने हळद टाकलेली आहे। हे सर्व मिश्रण स्लो गॅसवरच मिक्स करून घेतलेलं आहे। अजून एक महत्त्वाची गोष्ट, तेल जास्तच गरम झालं तर गॅस बंद करून घ्यावा आणि आपण दह्यामध्ये जे बेसन टाकून मिश्रण फेटलं ते सर्व मिश्रण इथे टाकून घेतलेलं आहे। चमच्याच्या साहाय्याने सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून स्लो गॅसवर शिजू देऊ, चांगली उकळी येऊ देऊया। तोपर्यंत ज्या ताटामध्ये आपल्याला मिश्रण थापून घ्यायचं आहे वडीचं, त्याच्यावर तेल टाकून सर्व तेल पूर्ण ताटावर पसरून घेतलेलं आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता बेसन छान मिक्स झालेलं आहे आणि गुठळ्या सुद्धा नाहीये हँड मिक्सरच्या साहाय्याने फेटल्यामुळे। अशा प्रकारे बेसन आपलं भरपूर शिजलेलं आहे। अजून थोडा वेळ याला शिजू देऊ आणि हे शिजल्यानंतर अगदी घट्ट गोळा म्हणजे थोडासा नरम गोळा तयार झाला पाहिजे। मी इथे वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपली वडी बनण्यासाठी बेसन परफेक्ट तयार आहे का हे त्या पाण्यामध्ये टाकून आपण पाहणार आहोत। थोडंसं बेसनाचा गोळा मी या पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि थोडीशी गोळी जर बनली आपली तर वडी परफेक्ट बनू शकते असं आपण समजू शकतो, पण अजून थोडा वेळ शिजू द्यावं लागेल। बेसन थोडंसं पातळ वाटत असल्यामुळे मी इथे 1 ते 1.5 चमचा बेसन टाकून पुन्हा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे। हे बेसनाचं प्रमाण अंदाजे घ्यावं लागतं, त्यामुळे कमी पडल्यामुळे मी थोडंसं टाकून घेतलं होतं। हे मिश्रण तुम्ही बेसनाचं आता पहिल्यांदा सुद्धा टाकून घेऊ शकता। अशा प्रकारे हे सर्व गोळा आपला बेसनाचा तयार झालेला आहे। थोडा वेळ पुन्हा शिजू देऊ आणि सराट्याच्या साहाय्याने आपण हे सर्व मिश्रण लागलेलं साईडचं पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा बेसनाची छोटी गोळी मी पाण्यामध्ये टाकून पाहणार आहे। तुम्ही पाहू शकता गोळी आपली अगदी गोल तशीच आहे। आता आपली वडी बनण्यासाठी बेसनाचं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे। अजून एका पद्धतीने आपण हे बेसनाची वडी जमते की नाही ते पाहूया। इथे मी चमच्याच्या साहाय्याने म्हणजे सराट्याच्या साहाय्याने सर्व मिश्रण हलवून घेतलेलं आहे आणि साईडला तुम्ही पाहू शकता लावलेलं आहे। सराट्याच्या साहाय्याने कोणत्याच मिश्रण लावलेलं अगदी लवकर पडत आहे। अशा वेळेस आपली वडी बनण्यासाठी आपलं बेसनाचं मिश्रण तयार आहे आपण समजू शकतो। अजून एकदा मी दाखवते। ही वडी एकदम खाली लवकर पडली की आपण त्या स्टेजवर समजू शकतो की आपली वडी बनण्यासाठी आपलं बेसन परफेक्ट तयार आहे। आता हे बेसन आपण गॅस बंद करून घेऊया आणि ज्या ताटाला तेल लावून थापून पसरून घेतलेलं आहे त्यामध्ये बेसनाचं मिश्रण टाकायचं आहे। हे बेसनाचे मिश्रण आंबट दह्याचं असल्यामुळे अगदी
टेस्टी वड्या बनतात। आणि अशा प्रकारे सर्व बेसनाचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे ताटात आणि एका छोट्या प्लेटला तेल लावून मागच्या साईडने गरम असल्यामुळे प्लेटच्या साह्याने आपण हे मिश्रण थापून घेतलेलं आहे। यावर बारीक चिरलेली कोथिंबीर पसरून तुम्ही ते सुद्धा टाकू शकता। पुन्हा हे प्लेटच्या साह्याने थापून घ्यायचं आहे। कोथिंबीर आणि तीळ जर टाकली तर यावर बसले पाहिजे। अशा प्रकारे हे सर्व मिश्रण आपण थापून घेतलेलं आहे आणि याच्या 5-10 मिनिटांनंतर वड्या पाडून घ्यायच्या आहेत। 10 मिनिटांनंतर मी या चाकूच्या साह्याने हव्या त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत। मी इथे चौकोनी आकार देत आहे वड्यांना। अशा प्रकारे सर्व वड्या आपण कट करून घेऊया आणि या वड्या आता पण तुम्ही सर्व करू शकता, पण मी इथे थोडा वेळ अजून थंड होऊ देणार आहे। साधारण 15-20 मिनिटात किंवा अर्ध्या तासानंतर या वड्या आपण सुरुवातीला जिथे रेषा पाडलेल्या आहेत त्या रेषांवर पुन्हा एकदा चाकूने फिरवून घेऊया। त्यामुळे आपल्या वड्या सहजतेने निघण्यासाठी मदत होते। आणि अशा प्रकारे सर्व रेषांवर पुन्हा एकदा चाकूने फिरवून घेतलेला आहे मी आणि सर्व वड्यांवर फिरवणं झालेलं आहे चाकू। आता आपण चाकूच्या साह्याने एक वडी काढून घेऊया। मी तुम्हाला एक वडी इथे काढून दाखवते आणि ही अगदी परफेक्ट वडी तयार झालेली आहे। याची चव अप्रतिम लागते आणि जाडी पण मस्त झालेली आहे, खूप जाड नाही खूप पातळ नाही। अशा प्रकारे सर्व वड्या आपण इथे सर्व करून घेतलेल्या आहे। एकदा जर तुम्ही ही वडी टेस्ट केली तर तुम्हाला नक्कीच आवडेल आणि पुन्हा पुन्हा तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवाल। एक वडी मी इथे तोडून दाखवलेली आहे, अगदी सॉफ्ट आणि स्मूथ झालेली आहे आणि याची चव सुद्धा अप्रतिम झालेली आहे। चला तर तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। थँक यू।